हाय फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे राधाकृष्ण किचनमध्ये. तर आज आपण मसाले वांगे करणार आहोत. तर ही एक खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. इथे आपण भरलेल्या वांग्यासाठी चिरतो अशा प्रकारे मी वांगी चिरून घेतलेली आहेत. ही वांगी आता स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. पटकन होणारी ही रेसिपी आहे. इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यात 4-5 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, चमचा खिसलेलं खोबरं, 1 चमचा चटणी आणि चवीनुसार मीठ, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. हे सगळं मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण भरलेल्या वांग्याला जसं आपण कोटिंग करतो त्याप्रमाणे आपण ह्यात थोडे थोडे करायचे आहे, जास्तीही भरायचं नाही. आणि उरलेले थोडं मिश्रण आहे ते मी एका कढईमध्ये 2 चमचा तेल टाकून राहिलेले सगळे मिश्रण मी या तेलात भाजून घेणार आहोत. आता आपली मसाला वांगी ह्यात टाकणार आहे आणि हे जरा थोडे भाजून घेणार आहोत. आता 1 वाटी पाणी ह्यात ओतून घेणार आहे आणि एवढ्या पाण्यातच आपण ही वांगी शिजवणार आहे. जसं जसं वांगे शिजत येईल तसं मसाल्याला दाटसर करी तयार होत जाईल. एक 10 मिनिटात आपली ही वांगी शिजून तयार झालेली आहे आणि ही अशी सोपी रेसिपी तुम्ही करून पाहू शकता.